ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडी इथं भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी केक कापून आणि पारंपरिक दशावतार नाटकाचं उद्घाटन करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या सोहळ्याचं औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत गुरु मटकर यांच्या वतीनं 50 सायकलींचं वाटप करण्यात आलं. या सोहळ्याला राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यामध्ये माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, तालुका प्रमुख नारायण राणे, दिनेश कावडे, विधानसभा प्रमुख प्रेमानंद देसाई, पंचायत समिती सभापती सुष्मिता जाधव, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नीता कविटकर सावंत, जिल्हा परिषद सदस्य प्रमोद कामत, जिल्हा परिषद सदस्य सुधा कौटणकर, जिल्हा बँक संचालक विद्याधर परब, योगेश तेली यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त आयोजित दशावतार नाटकाला रसिकांनी मोठी गर्दी केली होती. केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच सायकल वाटप आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे या सोहळ्याला उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालं होतं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या कार्यपूर्ती निमित्तानं श्री परब यांचा सत्कार करण्यात आला. आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे आणि संजू परब यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा भेट देऊन सन्मान करण्यात आला.